रायगड जिल्ह्यामध्ये सकाळपासून मुसळधार पाऊस जो आहे तो पडतोय आणि आंबा नदीला पूर जो आहे तो आलेला आहे आणि नागोठणा शहर पाण्याखाली गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. नागोठणा शहरामधली ही सगळी दुकानं जी आहेत ती सकाळपासूनच आपण जर पाहिलं तर पाण्याखाली गेलेली आपल्याला दिसून येत आहेत. मोठ्या प्रमाणात या सगळ्या दुकानदारांचं नुकसान जे आहे ते झालेलं आहे. नागोठणा शहरात सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे. आंबा नदीने धोक्याची पातळी ओलांडल्यानंतर हा सगळं पाणी आंबा नदीतलं शहरामध्ये नागोठण्याचं घुसलेलं आपल्याला दिसून येत आहे. नागोठणा शहरातले हे सगळे दुकानदार आहेत आणि त्यांचं नुकसान या ठिकाणी झालेलं पाहायला मिळतंय. कधीपासून हा पाणी भरलंय काय एकंदर? हा पाणी सकाळी 4 वाजल्यापासून चढत आहे. सकाळी मी आलो होतो दुकानात तेव्हा पाणी खाली होतं, पण 4:30-5 नंतर पाणी वाढत गेलेलं आहे. हा पाणी एवढा वाढलं की दुकानात आमच्या 1 फूट 2 फूट पाणी भरलेला होता सकाळी. आता कमी झालेलं आहे पाणी, पण हे पाणी अचानक वाढलेलं आहे सकाळपासून. असं दरवर्षीचं ही स्थिती असते काय नेमकी असते? दरवर्षी पाणी येतो आणि जातो, पण आज या वर्षी हा पाणी जास्त आलेला आहे मागच्या वर्षीपेक्षा. प्रशासनाची यंत्रणा कोण पोहोचली इकडे? नाही, कोण नाही आले. सगळं आपापल्या कामात सहजकर आहे. कोण येत नाही इकडे बघायला. फक्त कोणी आलं तरी तिकडनं जातात, इकडे कोणी येत नाही वरच्या साईडला. काय नुकसान तुमचं झालं? नुकसान म्हणजे दुकानात पाणी गेलं, 1-2 फूट पाणी गेलं आतमध्ये. नुकसान म्हणजे फर्निचर वगैरे, आत्ताच ओपनिंग केली दुकानाची 2 महिने झाले, पण आता सगळं पाणी आतमध्ये गेलं. आता साफसफाई करायला लागते. साजिकच आहे, यांचं दुकान जे आहे ते ज्वेलरी शॉप आहे आणि त्या ठिकाणी पाणी या ठिकाणी गेलं पाहायला मिळतं. पुढेही आपण थोडंसं जाण्याचा प्रयत्न करूया. हे काका आहेत, या काकांचं दुकानसुद्धा आपण जर पाहिलं तर पूर्ण माती या काकांच्या दुकानात गेलेली दिसून येते. स्टेशनरीचं आणि इतर सगळ्या साहित्याचं दुकान जे आहे ते या काकांचं आहे. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया की नेमकी काय स्थिती आहे. आपण जर दुकानातली स्थिती पाहिली तर अगदी चिखल जे आहे ते आतमध्ये या सगळ्या दुकानात त्यांच्या गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि त्यांचंसुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं दिसून येते. काका, कसलं दुकान आहे तुमचं? मी रायगड भूषण अशोक भंडारे. 1989 पुरामध्ये पण एवढी लुसकान की माझ्या दुकानात झालेल्या पुरामुळं तलाठ्यांनी पंचनामा करून 1 रुपयासुद्धा नाही दिला. असे लोक हे राजकारणी लोक आहेत आणि कार्यकर्ते वगैरे ह्यांनी या आत्ता एवढ्या दुकानात लुसकान की झालेलं तर स्वतः येऊन बघायला पाहिजे. बघा काही स्वप्नात पण नाही पाहिलं. कारण का रात्री 9:30 दुकान बंद करून गेलो तर नदीची पातळी लेवलमध्ये होती आणि 5 वाजता दुकानात त्या रात्री पाणी भरलं. आम्ही वरच्या साईडला राहतो, काय माणसाला कळणार. सगळ्या कटलरी स्टेशनरी मालाचं कमी 1.5-2 लाखाचं नुकसान झालं आहे. ज्याच्या पायरीला पाणी लागत नाही त्याला 50,000 रुपये देतात असे हे सरकारी कर्मचारी आहेत का वशिलीबाजी करून? आणि एवढी लुसकानकी झाली तर 10,000 रुपये द्यायला त्यांना चप्पलला पॉलिश करायला लागते, एवढी आमची ही आहे परिस्थिती झालेली आहे. मी रायगड भूषण अशोक भंडारे बोलत आहे, गायक, महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक. आणि येऊन स्वतः तुम्ही येऊन परीक्षा कहार बघा. 1 रुपयासुद्धा ह्यांची अपेक्षा नाही. एवढे हा हे ग्रामसेवक आणि हे तलाटी पलाटी येतात, हे आत्म पैसे घेतात आणि ज्याच्या पायरीला पाणी लागले त्यांना 50,000 रुपये देतात आणि गरिबाची कदर करत नाहीत. एवढं बोलून मी माझं 2 शब्द पुरे करतो. बरोबर आहे, खंत जे व्यक्त करत आहेत साजिकच बरोबर ते बोलत आहेत. कारण त्यांच्या दुकानाचं नुकसान जे आहे ते आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. अगदी चिखल त्यांच्या दुकानात घुसलेला दिसून येतोय. मोठ्या प्रमाणात नुकसान त्यांच्या या सगळ्या दुकानाचं झालेलं आहे. अजून काही दुकानदार आहेत त्यांच्याकडे आपण जाण्याचा प्रयत्न करूया. हे पुढचं एक दुकान जे आहे ते सुद्धा बघा, अजूनही पाण्याखाली आहे. त्यांच्या दुकानात सुद्धा पाणी जे आहे ते शिरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात हे पाणी जे आहे ते या संपूर्ण दुकानात गेलेलं दिसून येतं आणि साजिकाची सगळी दुकानं जी आहेत ती पाण्याखाली गेलेली आहेत. मोठ्या प्रमाणात नुकसान या सगळ्यांचं सहन त्यांना करावं लागतं. दादा, कधीपासून तुम्ही या ठिकाणी हा व्यवसाय करताय आणि कधी किती वर्ष झाली अशा पाण्याची स्थिती तुम्हाला सहन करावी लागते? आमचा हा 3 पिढ्यांचा व्यवसाय आहे. माझ्या आजोबांनी चालू किंवा वडील सांभाळतात आणि आता आम्ही असतो. पण हे दरवर्षी परिस्थिती असतेच, म्हणजे जुलै महिना ऑगस्ट महिन्यात 2-3 वेळा पाणी येतंच आमच्याकडे. काल रात्री 3 वाजल्यापासून सुरुवात झाली पाणी वाढायची. आम्हाला व्यापारी बंधू आमचे तिकडचे सांगतात पाणी आगा सामान वरती उचला. 2 दिवस कालपासून लाईट पण नाही आहे. बरोबर आहे, यांचं दुकान जे आहे ते किराणा मालाचं दुकान आहे, त्यामुळे साहजिकच अगदी अत्यावश्यक सगळ्या या गोष्टी असतात आणि त्यांच्या दुकानात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते झालेलं पाहायला मिळत आहे. रात्रीसुद्धा भरपूर पाणी यांच्या दुकानात जे आहे ते गेलेलं दिसून आलं होतं आणि आतासुद्धा या दुकानात जे आहे ते त्यांच्या पाणी मोठ्या प्रमाणात भरलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. साहजिकच आहे, या ठिकाणी या आजी आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. त्यांच्या काय भावना आहेत? आजी काय सांगाल, किती वर्षाची स्थिती अशी कायम आहे? अनेक वर्ष असंच पाणी भरतं इथे? 83 सालापासून आजपर्यंत आहेत पाणी.
भरपूर पाणी, 1990 साली आमचं पूर्ण घर बुडलं होतं, पूर्ण म्हणजे पूर्ण बाजारपेठच गेली होती. असं काय सगळ्यांचं तेव्हा हे झालं होतं. काय उपाययोजना प्रशासनाकडून केल्या गेल्या एवढ्या वर्षात? काय काय उपाययोजना? काही नाही, हे करतात फक्त गंधी पंचनामे करतात तलाठी आणि बाकी काय नाही. किती नुकसान झालंय तुमचं या सगळ्या दुकानात? 1.5 लाख रुपये नुकसान झालंय. कशी स्थिती होती रात्री पूर आला तेव्हा? काय माणसं भेटत होती आम्हाला, सामान उचलायला माणसं नाही भेटत, त्यामुळे सगळं वांद होतं. मग आम्ही किती करणार? माझं वय झालं 68 वर्ष, आपण काय कोणी उचलू शकतो का? नाही उचलू शकत ना, त्यामुळे सगळं वांदा होतो. तुम्ही इथेच राहता? सगळं वरती राहतो. पाणी येतं तेव्हा भीती वाटत असेल, काय स्थिती वाटते भीती? त्याला म्हणतं काही विलाज नाहीये, जीव मुठीत धरून राहावं लागतं. राहावं लागतं. साहजिकच आहे, आपण जर पाहिलं तर या सगळ्या नागोठणे शहरामधली ही सगळी दुकानदार आहेत, त्यांच्या भावना आपण जर पाहिल्या तर प्रत्येकाची हीच भावना आहे की प्रशासनाकडून थोडासा उपाययोजना कमी पडत आहेत, अशी सगळ्यांची भावना आहे. गेल्या अनेक वर्षापासून ही दुकानं जी आहेत ती पावसाळ्यात अशाच पद्धतीनं पाण्याखाली जात असतात. आपण जर पाहिलं तर त्या बाजूला सुद्धा दुकान आहे, या दुकानात सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी शिरलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे साहजिकच पावसाचा जोर जो आहे तो रायगड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येतो. आणि आंबा नदीला या ठिकाणी पूर आला, आंबा नदीचा पूर आल्यानंतर नागोठणे शहरात हे सगळं पाणी जे आहे ते घुसलेलं आपल्याला दिसून येतं आणि मोठ्या प्रमाणात या सगळ्या व्यावसायिकांचं नुकसान जे आहे ते झालेलं आहे. आणि हे नुकसान भरपाई आता कधीपर्यंत मिळणार याची प्रतीक्षा साहजिकच व्यावसायिकांना असणार आहे. आणि प्रशासनाकडून पंचनामे केल्यानंतर यांना योग्य ते नुकसान भरपाई मिळेल अशी ती अपेक्षा या ठिकाणी करतायत. परंतु सध्याची स्थिती जर पाहिली तर संपूर्ण नागोठणा शहर जे आहे ते अजूनही पाण्याखाली असलेलं पाहायला मिळतंय. कॅमेरामन रोहन पवारसह विनायक डावरुंग, TV9 मराठी, रायगड. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.